ओके. आता प्रथम आपण ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता समजावून सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकता त्या श्री श्री राधाकृष्णांना आपण नमस्कार करूया आणि मग चालू करूया. किती सुंदर दिसतायत ना या स्लाइड्स ज्या आहेत त्या स्नेहा माताजींनी मला त्यांनी खूप मदत केली. त्यांनी वेगवेगळे इस्कॉन मंदिरातले जे विग्रह आहेत त्यांच्या स्लाइड्स त्यांनी केल्या, म्हणजे तुम्हाला त्या निमित्ताने वेगवेगळी दर्शनं होतील. हे आपले श्रील प्रभुपाद, त्यांना सुद्धा मी इकडनं साष्टांग नमस्कार करते आणि मग आपला वर्ग चालू करते. त्यांनी जर आपल्यासाठी एवढे कष्ट घेतले नसते, आपल्यासाठी भगवद्गीता लिहून ठेवली नसती तर कदाचित आपला हा उपक्रम घडला नसता. हे काल मी तुम्हाला सांगितलं, ही पहिली रथयात्रा सॅन फ्रान्सिस्को मधली. आणि काल मी तुम्हाला हे पण समजावून सांगितलं. असं कोण आहे का की जे नवीन जॉईन झालेले आहेत आणि काल आले नाहीत? तर मी पटकन सांगते, हात वर करू शकता तुम्ही. बरं. काल मी तुम्हाला सांगितलं की श्रील प्रभुपाद यांची भक्ती अगदी लहान वयापासून सुरू झाली. 5 वर्षाचे असताना त्यांनी हट्ट केला की मला रथयात्रा करायची आहे आणि त्यांच्या वडिलांनी ती पुरवली आणि शेजारच्या पाजारच्या आणि आपल्या बालमित्रांना बोलवून पूर्ण 8 दिवस त्यांनी ही रथयात्रा केली. संकीर्तन केलं, प्रसाद वाटला. मग वयाच्या 26व्या वर्षी ते त्यांचे जे गुरु होते भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर त्यांना भेटले. पण भेटल्या लगेच त्यांनी अनुग्रह घेतला नाही. त्याच्यानंतर जवळजवळ 12 वर्षांनी त्यांनी अनुग्रह घेतला. आणि इकडे त्यांनी पहिला जो प्रसार मोठ्या प्रमाणावर चालू केला तो भारतातच चालू केला, झांसीमध्ये. पण तिकडे त्यांना तितका भारतात प्रतिसाद मिळाला नाही आणि त्यांना त्यांच्या गुरुनी जे सांगितलं होतं ते त्यांनी अगदी मनापासून ते ऐकायचं असं त्यांनी ठरवलं. म्हणून त्यांनी हा पहिला प्रयोग भारतातच करून बघितला. पण त्यांच्या गुरु आदेश काय होता? तू पाश्चात्य देशात जा, तू चांगला शिकलेला मुलगा आहेस, तुला इंग्लिश खूप चांगलं येतं. तर ज्यांना आपली भाषा समजत नाहीये, संस्कृत समजत नाही, हे सगळे बेंगॉली होते, बेंगॉली हिंदी समजत नाही, त्यांच्यासाठी तू प्रसार कर, इंग्लिश मध्ये ट्रान्सलेट कर, पुस्तकं लिही, असा त्यांचा आदेश होता. मग त्यांनी पहिलं त्यांचं मॅगझिन जे लिहिलं ते बॅक टू गॉड हेड, हे त्यांनी मॅगझिन लिहिलं, प्रिंटिंगला दिलं, स्वतः प्रूफ रिडिंग केलं आणि स्वतः डिस्ट्रीब्युशनही केलं. हे इकडे तुम्हाला हे दिसतंय ना, याला पुस्तकात म्हटलंय टी स्टँड, म्हणजे जिकडे चहा वगैरे घेतात ना, चहाचं रेस्टॉरंट आपण म्हणू शकू. तिकडे प्रत्येकाकडे जाऊन ते विकायचे की तुम्ही घ्या, कृष्णाबद्दल वाचा. आणि ही त्यांची शिप जलदूत. तर त्यांनी प्रवास केला ऑगस्ट 1965 मध्ये ते रवाना झाले आणि त्याच सुमारास काही दिवसांनी जन्माष्टमी होती. तर बोटीवरच त्यांनी जे कोण ऑफिसर्स होते किंवा जे क्रू होते त्या सर्वांना त्यांनी कृष्णाची माहिती सांगितली, प्रवचन केलं आणि इतकंच काय तर त्या सर्वांसाठी प्रसाद सुद्धा त्यांनी स्वतःनी केला.
हे काल मी सगळं तुम्हाला सांगितलेलं आहे की ते पूर्ण जवळजवळ 11 वर्षामध्ये 25 देशात गेले. तर हे आपले श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलोर यांचा आपण आशीर्वाद घेऊया, यांना नमस्कार करा आणि मग आपण भगवद्गीतेचा अध्याय प्रारंभ करूया. काल मी तुम्हाला सांगितलं मँगलोरला जर गेला तर जरूर जाऊन या. हे जे आपलं श्री राधा गोविंद मंदिर आहे सध्या कोकोनट गार्डन रोड टोलगेट कादरी इकडे आहे आणि नामानिष्ठ प्रभूजी आपले मंदिर अध्यक्ष आहेत. तर जरूर जा, भेटा, त्यांना खूप आनंद होईल. आता भगवत गीता हे एक महाकाव्य आहे आणि आपल्या सर्व समस्यांची उत्तरे त्याच्यामध्ये आहेत. तर आता आपण बघूया की काय आपल्याला या भगवद्गीतेतून समजणार आहे. आणि जे महात्मा गांधी, अल्बर्ट आइन्स्टाईन होते, त्यांना काय असं इन्स्पिरेशन मिळालं, कृष्णाने असं काय सांगितलं की हे सर्व जण एवढे मोठमोठे नेते असं त्यांना नवीन नवीन काही समजायचं भगवद्गीता वाचून. आता आपण हीच भगवद्गीता का शिकायची? श्रील प्रभुपादांनी जी लिहून ठेवली आहे भगवद्गीता जशी आहे तशी. आता समजा जर आपण एक आपला सेलफोन चार्जिंगला ठेवला पण जर केबल तुटलेली असेल तर आपला सेलफोन चार्ज होणार नाही. का नाही चार्ज होणार? कारण सोर्स आणि रिसिव्हर मध्ये एक इंटरप्शन आहे, म्हणजे ती चार्ज जो आहे तो फ्लो होत नाही त्या केबल मधून, केबल तुटलेली आहे. तर अगदी त्याचप्रमाणे आपल्याला सुद्धा ज्ञान तेव्हाच मिळू शकतं जेव्हा ते एका परंपरेतून आलंय तेव्हा. आणि ती परंपरा कशी पाहिजे? ती सुद्धा अशी केबल सारखी, आता मी उदाहरण सांगितलं, तुटली नाही पाहिजे, ती अखंडित पाहिजे. पूर्ण जे आता इकडे तुम्हाला या स्लाइड मध्ये दिसतंय कृष्ण आहे. कृष्णाने भगवद्गीतेचं ज्ञान ब्रह्मदेवाला दिलं. ब्रह्मदेवानी त्याच्या मुलाला नारद मुनींना दिलं आणि मग नारद मुनींनी आचार्यांना दिलं. असं करून ते भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर पर्यंत आलं आणि त्यांनी हे ज्ञान प्रभुपादांना सांगितलं. आणि मग हेच ज्ञान जे आहे हे प्रभुपादांनी आपल्यासाठी लिहून ठेवलं. आणि त्याच्यामुळे ही जी परंपरा आहे, ही आपण इस्कॉन मध्ये ही जी परंपरा आहे त्याला गौडीया वैष्णव संप्रदाय असं म्हणतो, किंवा ब्रह्मगौडीया वैष्णव संप्रदाय. तर या परंपरेतून हे जे ज्ञान आलेलं आहे हे जेन्युइन आहे. आणि जेन्युइन ज्ञान जेव्हा एखाद्या शिष्याला मिळतं तेव्हा त्याचा इफेक्ट असा असतो की ते लगेच त्या माणसाला पटतं.
जोपर्यंत ते ज्ञान जेन्युइन नसेल किंवा प्रामाणिक नसेल तोपर्यंत ते पूर्ण तुमच्यामध्ये भिनू शकत नाही, ते जाऊ शकत नाही. आणि असं तुम्हाला दिसून येईल की मग ते ज्ञान आपण आचरणही करू शकत नाही, जे काय सांगितलेलं आहे ते. तर आता आपण हे बघणार शिल प्रभुपाद आपल्याला काय सांगतायत आणि कृष्ण अर्जुनाला काय सांगतोय आपण बघूया आता. गीता हा एक विशाल ग्रंथ आहे आणि आपल्याला 18 दिवसात तर प्रत्येक श्लोक हा आपण त्याचा अभ्यास करू शकणार नाही. पूर्ण अभ्यास करायचा असेल तर जवळजवळ तुम्हाला 1 ते 1.5 वर्ष लागतं. म्हणून आता आपण काही श्लोक, महत्वाचे श्लोक घेतोय आणि त्या श्लोकांचा अभ्यास करतोय. आता गीतेमध्ये किती श्लोक आहेत आणि कोणी किती श्लोक म्हटलेले, तर एकंदर 700 श्लोक आहेत. कृष्णाने 575, अर्जुनाने 83, संजयने 41, धृतराष्ट्रने 1 श्लोक, असे ही विभागणी दिलेली आहे. सगळ्यात जास्त कृष्ण आणि अर्जुन हे दोघं बोललेले. आता भगवद्गीतेमध्ये काय काय सांगितलेलं आहे, तर 5 गोष्टी सांगितलेल्या आहेत भगवद्गीतेमध्ये. म्हणजे ईश्वर कोण आहे? ईश्वर हा कृष्ण आहे. मग कृष्णच याला ईश्वर का म्हणतात? आपल्या तर हिंदू धर्मामध्ये कितीतरी देव देवता आहेत, पण मग कृष्ण यालाच ईश्वर का म्हटलेलं आहे हे आपण जाणून घेणार आहोत. मग दुसरं म्हणजे जीव कोण आहे आणि जीवाचं ईश्वराशी काय नातं आहे हे बघणार आहोत. मग प्रकृतीचं सुद्धा प्रत्येक जीवावर, प्रत्येक जीवाला ती कसं बद्ध करते आणि जन्म मृत्यू या चक्रामध्ये कशी अडकवून ठेवते, तर ते आपण बघणार आहोत. मग काळ म्हणजे काय आपण बघणार आहोत. आणि कर्म म्हणजे आपण जी कुठली ऍक्टिव्हिटी करतो त्याची नेहमी आपल्याला एक रिॲक्शन मिळत असते. तर कर्म आणि कर्मांचे वेगवेगळे प्रकार आपण बघणार आहोत. तर या ज्या 5 गोष्टी आहेत त्यापैकी पहिले 4 ईश्वर, जीव, प्रकृती आणि काळ हे जे आहेत हे शाश्वत आहेत किंवा एटर्नल आहेत. आणि हे 5वा जो आहे ना कर्म, हा अशाश्वत किंवा टेम्पररी आहे. हे पहिले 4 परमनंट आणि 5वा जो आहे तो टेम्पररी आहे, कर्म. तर आता इकडे ईश्वर, कृष्णच का ईश्वर आहे आणि इतर आपण कोणाला ईश्वर म्हणू शकतो का आणि का नाही हे आपण सगळं बघून घेणार आहोत. मग प्रकृती ही प्रत्येक जीवावर 3 तऱ्हेने काम करत असते. तिचे सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण याद्वारे ती माणसाला बद्ध करते. इकडे तुम्हाला दोरी दिसते ना, तर गुण म्हणजे संस्कृत मध्ये दोरी. बरं, तुम्हाला 3 गुण माहिती असतील ना, सत्वगुण, रजोगुण, तमोगुण. याच्याबद्दल 14वा अध्याय जो आहे त्यामध्ये डिटेलमध्ये असणार आहे, तेव्हा डिटेलमध्ये आपण या गुणांवर चर्चा करणार आहोत. तर हे जे गुण आहेत, तर त्या गुणांनी माणूस कसा बद्ध होतो, का बद्ध होतो, हे सगळं आपण शिकणार आहोत. तर याला म्हणतात प्रकृती. तिची जी त्रिगुणात्मक शक्ती असते, सत्वगुण, रजोगुण, तमोगुण, याद्वारे ती प्रत्येक जीवावर काम करत असते. म्हणजे फक्त माणसांवर नाही, पशु, पक्षी, तुमचे किडे किंवा दिवस,
वेळ ही सुद्धा ती सुद्धा प्रकृतीने बद्ध असते. तर त्याबद्दल आपण 14व्या अध्यायात बघणार आहोत. मग जीव म्हणजे आता इकडे तुम्हाला वेगवेगळे पशु पक्षी आणि हे दिसतायत ना, इकडे देव देवता दिसतात. तर हे सगळे जीव झाले. या जीवांबद्दल सुद्धा आपण आणि शिकणार आहोत. जीवाचं आणि ईश्वराचं काय नातं आहे, आणि काळ काळ म्हणजे काय आहे हे पण आपण शिकणार आहोत. आणि कर्म मी तुम्हाला सांगितलं ना की प्रत्येक ऍक्शन केल्यानंतर कुठली तरी एक रिॲक्शन मिळते. मग ती रिॲक्शन कोणती? जर आपण चांगलं कर्म केलं तर आपल्याला स्वर्ग लोकात वास मिळतो. पण समजा जर आपण वाईट कर्म केली तर मग आपल्याला पशु योनीमध्ये जन्म घ्यावा लागतो. ते कसं, ते का, हे पण आपण शिकणार आहोत. आता थोडस भगवद्गीता जेव्हा बोलली गेली त्याची पार्श्वभूमी काय होती की अर्जुन अगदी हतबल झाला. तो म्हणाला मला काय हे युद्ध करायचं नाहीये. समोर माझे सगळे बंधू आहेत, माझे आजोबा आहेत, माझे गुरु आहेत आणि या सर्वांना माझे इतर नातेवाईक आहेत आणि मला युद्ध करायचं नाही. आता हा अर्जुन रणभूमीमध्ये आहे, युद्ध चालू होणार आहे आणि मधोमध अगदी त्यांनी हात वर केले आणि सांगितलं की मला युद्ध करायचं नाहीये. तर आपण हे जाणून घेणार आहोत की अर्जुन कुठल्या मनस्थितीमध्ये होता आणि त्यांनी तो खरं म्हटलं तर कृष्णाचा मोठा भक्त, कृष्णाचा प्रिय सखा, तो कसा कृष्णाच्या छायेत राहून त्याला तो कधी भ्रमात पडू शकेल का? तर नाही. पण तो जे भ्रमात पडला हे हे ही कृष्णाची एक योजना होती. का? कारण कृष्णाला अर्जुना तर्फे आपल्याला भगवद्गीतेचं ज्ञान द्यायचं होतं. तर हे सुद्धा आपण शिकणार आहोत की अर्जुनच का, आणि भगवद्गीतेचं ज्ञान अगोदरी होतं पण मग परत ते कृष्णाने अर्जुनाला का दिलं हे 4थ्या अध्यायात आपण शिकणार आहोत. आता इकडे तुम्हाला सीन दिसतोय, रणभूमी आहे आणि रथ अर्जुनाने सांगितलं की मला कौरवांची सेना बघायची आहे. म्हणून कृष्णाने रथ दोन्ही सेनांच्या मधोमध घेऊन गेला आणि तो अर्जुन बघतोय त्या पूर्ण सेनेला आणि त्यांनी अगदी मनाने निश्चय केला की मी काय हे युद्ध करणार नाही. आणि मग त्याच्यावर जे ज्ञान दिलं श्रीकृष्णाने त्याला आपण भगवद्गीता म्हणतो. प्रत्येक प्रवास एका पायरीने सुरू होतो. गीतेचाही हा प्रवास आपण आता सुरू करूया. परत तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आता मी प्रथम गीता महात्म्य लावते. तर पद्मपुराणामध्ये लिहिलेलं आहे की गीता तुम्ही वाचली, प्रत्येक अध्याय जरी वाचला तरी गीता महात्म्य म्हटल्याशिवाय त्याचं फळ मिळत नाही. आणि जेव्हा आपण गीता वाचतो, त्याचा अभ्यास करतो, तेव्हा आपल्याला निश्चितच माहित पाहिजे गीता महात्म्य म्हणजे काय आहे, त्यात काय आपल्याला फळ मिळणार आहे. तर आता मी चालू करते. कुमुद माताजी मला फक्त सांगा की साऊंड येतोय का? हो माताजी, येतोय. येतोय ना? हो, खूप छान छान, मस्त.
आता एक इकडे पूर्ण गीता महात्म्य समजून सांगायला वेळ नाही, पण त्यातला महत्वाचा जो श्लोक आहे ना तो मी समजावून सांगते. आता आपल्या भारतामध्ये खूप उपनिषद पुराण खूप आहेत. तर जवळजवळ उपनिषद मुख्य 108 आहेत. तर त्या 108 उपनिषद जी आहे त्यांची तुलना गायी बरोबर केली आहे. आणि गायीचं दोहन करणारा गो हा श्रीकृष्ण आहे. आणि अर्जुनाची तुलना केलेली आहे एका वासराबरोबर. आणि गायीचं दूध म्हणजे गीतेचं ज्ञान किंवा गीता अमृत. आणि जे कोण भक्त आहेत श्रीकृष्णाचे, जे भाग्यवान भक्त आहेत ते या अमृताचा आनंद घेणारे आहेत, असं या श्लोकाचा अर्थ होतो. तर आता आपण चालू करूया अध्याय पहिला. अर्जुन विषाद योग. आता इकडे तुम्हाला विषाद म्हणजे दुःख तुम्हाला इकडे दिसेल की अर्जुन हा किती दुःखाबरोबर एक रूप झाला. म्हणजे एक रूप जेव्हा आपण कशाबरोबरही होतो तेव्हा आपण त्याला योग म्हणतो. तर तो दुःखाबरोबर पूर्ण एक रूप झाला आणि त्याला काही झालं तरी लढाई करायची नव्हती, युद्ध करायचं नव्हतं. केवढा मोठा योद्धा होता. मग आता हा जो पहिला अध्याय आहे या अध्यायामध्ये फक्त अर्जुन बोलतोय आणि कृष्ण फक्त ऐकतोय. माझा मित्र काय बोलतोय, का त्याला युद्ध करायचं नाहीये. म्हणजे त्याचं मन जे आहे, अर्जुनाचं मन जे आहे तो पूर्ण कृष्णाला सांगतोय. आता इकडे तुम्हाला तिघ दिसतात. मला कोण सांगू शकेल का, तुम्ही हात वर करा. मी सर्वांना अनम्यूट केलेलं आहे. तुम्ही हात वर करा आणि सांगा की इकडे हा जो माणूस दिसतोय याचं नाव काय आहे. कविता माताजी अनम्यूट करता का? होता येत नाहीये अनम्यूट. हा आता मी केलंय अनम्यूट. धृतराष्ट्र. आता गौरव प्रभूजी, हा इकडे हा मध्ये हा कोण आहे? अर्जुन. मला असं वाटतं अर्जुन असावा. बरोबर आहे. अर्जुन आहे. हा जो इकडे आहे हा कोण आहे? दुर्योधन. बरं आता तुम्ही मला सांगू शकाल का, आता इतरांनी पण हात वर करा बरं का, की हा धृतराष्ट्र तुम्हाला चेहऱ्यावरून त्याच्या एका एक्सप्रेशन वरून, फेशियल एक्सप्रेशन वरून काय वाटतं की तो काय वाटतोय? तो घाबरलेला वाटतोय, खूप चिंतेत वाटतोय की काय वाटतोय तो तुम्हाला? चिंतेत वाटतोय. बरोबर. आणि आता मला सांगा की अर्जुन कसा वाटतोय तुम्हाला? हात वर करा. म्हणजे मग मला सरला माताजी, मला वाटतं तुम्ही हात वर केला होता, मला व्हिडिओ मध्ये दिसत होता. दुःखी वाटतोय. अर्जुन कसा वाटतोय? दुःखी वाटतोय. दुःखी वाटतोय. आणि कल्याणी माताजी? मला असं वाटतं जी काय त्याच्यासमोर म्हणजे काही संकट आलंय की आपल्याच नातेवाईकांबरोबर आपल्याला लढायचंय, तर त्याचं त्याला खूप दुःख होतंय आणि त्याचा तो विचार करतोय की आपण कसं काय त्यांना हे करणार, सामोरं जायचं. तो हतबल झालेला आहे मॅम. हो बरोबर बरोबर. राजेंद्र प्रभूजी, तुम्हाला दुर्योधन कसा वाटतोय? त्याच्या चेहऱ्यावरून ऐकू येत नाहीये. आणि कोणाला बोलायचंय? मनीषा माताजी? तो घमंडी वाटतोय, म्हणजे तो उतावीळ झाला या युद्धासाठी. बरोबर. स्वाती माताजी, तुम्हाला काय ऍड करायचंय? तो म्हणजे
जरा घाबरलेला पण वाटतोय, पण उगाच काहीतरी असं वाटतोय, जरा काहीतरी शूर असल्यासारखं असं वाटतं. बरोबर. तर तुम्ही छान सांगितलं सर्वांनी. तर इकडे धृतराष्ट्रावर असं दिसतं की त्याच्या मनामध्ये शंका आहे, तो डाऊटफुल किंवा असं जेव्हा आपण आपल्याला वाटतं की काय हे युद्ध होणार आहे की नाही होणार आहे, अशी एक एक प्रकारची चिंता आहे त्याच्या मनामध्ये की आता काय होणार आहे. आणि ते आपल्याला तो कुठला प्रश्न विचारतोय त्याच्यावरून आपल्याला समजेल. आणि अर्जुन तर अगदी दुःखी दिसतोय, त्याचं तर वरचं डोक्यावरचं जे हेल्मेट आहे ते पण खाली पडलेलं आहे, डोळ्यात पाणी आहे. आणि हा दुर्योधन डोळे मोठे झालाय, रागारागाने बोलतोय आणि घाबरलेला पण असावा. तर आता आपण बघूया पुढे. कुमुद माताजी. येस माताजी, बोला. वाचता श्लोक. हो माताजी. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुयुत्सवः मामका पांडवाश्चैव किम अकुर्वत संजय. हा पहिला श्लोक. गीता चालू झाली तेव्हा धृतराष्ट्राने प्रश्न विचारला की माझे पुत्र आणि पांडव हे काय करतायत. आता तुम्ही मला सांगा हात वर करून की तुम्हाला हा प्रश्न योग्य वाटतोय का, की ते काय करतायत. आता युद्धभूमीवर दोन्हीही सेना आहेत, तर ते काय करणार, युद्ध करणार. तुम्हाला वाटते का प्रश्न बरोबर आहे. कविता माताजी. नाही. हा, मग त्यांनी असा का प्रश्न विचारला. कारण हे जे कुरुक्षेत्र होतं त्याचं दुसरं नाव धर्मक्षेत्र सुद्धा आहे. तर त्याला धर्मक्षेत्र असं का म्हटलं गेलंय, कारण हजारो लाखो वर्ष कुरुक्षेत्राच्या भूमीवर खूप साधूंनी ऋषींनी तप केला होता, हवन केलं होतं, ध्यान केलं होतं. आणि त्या जागेला नॅचरलीच एवढं इतकं देवाचं कार्य केलं होतं, तर त्याला ऑटोमॅटिक ते एक पावन झालं होतं. आणि म्हणून त्या क्षेत्राला धर्मक्षेत्र असंही म्हणत असत. आणि धृतराष्ट्राला माहित होतं की हे सगळे पांडव जे आहेत हे खूप चांगले आहेत, धार्मिक आहेत. आणि जनरली असं होतं की जेव्हा आपण अशा भूमीमध्ये पावन क्षेत्रात जातो त्याचा एक पॉझिटिव्ह इन्फ्लुएन्स जे धार्मिक लोक आहेत त्यांच्यावर पॉझिटिव्ह इन्फ्लुएन्स होतो. आणि जे की जे धर्म फॉलो करत नाही, जे धार्मिक नाही आहेत त्यांच्यावर नेगेटिव्ह इन्फ्लुएन्स होऊ शकतो. म्हणून धृतराष्ट्राला काळजी वाटते, तो घाबरलेला आहे की काय आता युद्ध होईल की होणार नाही. युद्ध झालं तर कदाचित या क्षेत्राचा पॉझिटिव्ह इन्फ्लुएन्स जो आहे तो पांडवांवर होईल का, काय होईल, अशी एक मनस्थिती त्याची होती. म्हणून तो संजयला विचारतोय की ही लोक काय करतायत. आणि बोलताना सुद्धा तो काय बोलतो, मामका पांडवाश्चैव. मामका म्हणजे माझी मुलं, पांडवाश्चैव म्हणजे पांडूची मुलं. आता आपण बघूया की हे डिस्टिंक्शन आहे तो का करतोय आणि कसं करतोय. आता जर तुम्ही बघितलं असेल तर जेव्हा आपण नवीन घरात जातो तेव्हा पहिल्या दिवशी आपण जेव्हा दूध तापवतो आपल्याला सांगतात ना दूध ओतू जाऊ दे, म्हणजे हे शुभ समजलं जातं. कुठलंही ऑस्पिशियस जे शुभ कार्य असतं ना, स्पेशली हे साऊथ इंडियामध्ये खूप आहे, आपणही करतो की ते दूध ओतू जाऊ देतात. आणि हे जे दूध आहे ते कम्पेअर केलेले म्हणजे ऑस्पिशियस जे आहे ते धर्मक्षेत्र.
आता धृतराष्ट्र जो आहे तो संजयला काय म्हणाला, मामका पांडवाश्चैव, म्हणजे दोन्हीही मुलं कुरुवंशी होती. पांडूची पुत्र सुद्धा कुरु डायनॅस्टी मधली होती आणि धृतराष्ट्राची मुलं सुद्धा कुरु होती. मग त्यांनी डिस्टिंक्शन काय केलं, तो कुरु म्हणजे त्याच्या मुलांना कुरु म्हणत होता, पांडवांच्या मुलांना तो कुरु म्हणत नव्हता, तो पांडव म्हणत होता. तर ज्याप्रमाणे आपण दुधामध्ये लिंबू पिळला की दूध फाटतं आणि मग त्याचं पनीर होतं, मग त्याचप्रमाणे त्यांनी त्या दोघाही त्या मुलांमध्ये हे कुरु नाहीये, हे पांडव आहे. अगोदरपासून त्यांनी हे डिस्टिंक्शन केलं. खरं म्हटलं तर पांडू गेल्यानंतर त्याची जबाबदारी होती की पांडूच्या मुलांना सुद्धा त्यांनी इक्वल राईट्स आणि प्रेमाने वाढवलं पाहिजे, पण तसं न करता त्यांनी सदैव डिस्टिंक्शन केलं, माझी मुलं, पांडूची मुलं. आणि आता पनीर जेव्हा आपण करतो, मग पनीर करून आपण रसगुल्ले करू शकतो. मग जेव्हा आपण रसगुल्ले केले आणि मी तुम्हाला प्लेट दिली आणि प्लेट दिल्यावर जर मी तुम्हाला विचारलं तुम्ही काय केलं, तर नॅचरली तुमचं उत्तर असणार की मी रसगुल्ले खाल्ले. तुम्ही म्हणाल की ही माताजी असं काय विचारते मला, तुम्ही काय केलं. तर त्याचप्रमाणे हा प्रश्न किम अकुर्वत संजय, की ते काय करतायत युद्धभूमीवर, हा प्रश्न म्हणजे त्याच्या चिंतेतून, त्याच्या भीतीतून उत्पन्न झाला. आणि त्याला वाटत होतं की युद्ध होणार की नाही, युद्ध झालं तर त्याचा पॉझिटिव्ह इन्फ्लुएन्स या पांडवांवर होईल का, कारण ते धर्मक्षेत्र होतं. आता इकडे तुम्हाला हे कोण आहेत सांगता येईल का, इकडे बसलेले आहेत हे स्वाती माताजी कोण आहे, द्रोणाचार्य, माताजी काय, गुरु द्रोणाचार्य, बरोबर द्रोणाचार्य. द्रोणाचार्य आहे. तर जेव्हा दुर्योधनानी ती पांडवांची व्यूहरचना बघितली तेव्हा तो खूप घाबरला आणि तो लगेच आपल्या गुरूंकडे आला, द्रोणाचार्यांकडे आला आणि म्हणाला, हे आचार्य, तुमचा बुद्धिमान शिष्य द्रुपद पुत्र याने कौशल्याने रचलेली ही विशाल पांडव सेना पहा. म्हणजे दुर्योधन चिडून आला आणि तो म्हणाला की तुम्हीच द्रुपद पुत्र धृष्टद्युम्नाला ही विद्या दिली आणि ही विद्या आता उलटच तुमच्या विरुद्ध तो वापरणारे जरा बघा, आणि चिडून बोलला. तर इकडे शिला प्रभुपादांनी लिहिलेलं आहे की दुर्योधन ची जी वागणूक होती मोठ्यांबरोबर, आचार्यांबरोबर, ती कशी होती बघा. तो घाबरला होता आणि घाबरल्यावर लगेच तो चिडून रागारागाने द्रोणाचार्याकडे बोलला. तेच अर्जुन हा द्रोणाचार्यांचा शिष्य होता आणि लढाई सुरू होण्या अगोदर त्यांनी 5 बाण गुरु द्रोणाचार्यांच्या पावलांवर नाही, पावलांजवळ मारले. जणू काय तो त्यांच्या चरणांपुढे नतमस्तक झाला, त्यांचे आशीर्वाद घेतले आणि मगच त्यांनी लढाई चालू केली. हे दोघही द्रोणाचार्यही शिष्य आणि अर्जुनी शिष्य, पण दोघांमध्ये किती फरक होता बघा. तर ही जी पांडव सेना कडे बघून हा सुद्धा घाबरला, दुर्योधन घाबरला आणि रागारागाने तो आपल्या गुरूंकडे बोलला. इकडे बघितलं त्यांचे डोळे कसे दिसतात आणि हे जे सगळे तुम्ही आता स्लाइड्स मध्ये पिक्चर्स बघाल ना, याचं खरोखर वर्णन तसंच्या
तसं काही भगवद्गीतेमध्ये, काही महाभारतात दिलेलं आहे. आणि खूप सुंदर या स्लाइड्स तयार केलेल्या आहेत. म्हणजे जेव्हा आपण वाचतो आणि पिक्चर पण समोर आपण बघतो ना, तेव्हा आपल्या मनावर एक इम्प्रिंट होतो आणि आपल्याला तो श्लोक सुद्धा जास्त चांगला समजतो. कुमुद माताजी वाचता का अनुवाद आणि श्लोक? हो माताजी. सघोषो धार्तराष्ट्राणां हृदयानि व्यधारयत् नभश्च पृथिवीं चैव तुमुलोऽभ्यनुनादयन्. हा विविध प्रकारांचा शंख निनाद वाढतच गेला. या निनादाने आकाश व पृथ्वी तल दुमदुमून गेले आणि धृतराष्ट्र पुत्रांचे हृदय विदीर्ण झाले. हरे कृष्णा. आता त्यावेळेला नेहमी युद्ध व्हायच्या अगोदर शंखनाद होत असे आणि मगच आरंभ होत असे युद्धाचा. तर जेव्हा अर्जुनाने भीम, युधिष्ठिर हे जे 5 पांडव होते त्यांनी जेव्हा शंखनाद केला तेव्हा त्या शंखनादानी ही सगळी कौरव सेना खूप घाबरली. आता ज्याप्रमाणे मी जरा आवाज येतोय का साक्षी माताजी? हो माताजी. प्लीज म्यूट होऊन जा स्वतः. मी आता केलंय मी. तर शंखनाद केल्यानंतर सगळी कौरव सेना जी आहे ती घाबरली. तर आता शंखनादामध्ये एवढं काय होतं घाबरण्यासारखं? पण असं असतं की आता समजा जर एक चोर आहे आणि तो रस्त्यावरून चाललेला आहे आणि तेव्हाच पोलिसांची गाडी येते आणि किंवा त्यांच्या पोलिसांचा सायरन चा आवाज येतो. तो जो चोर आहे तो काय करेल? तो घाबरेल आणि जिकडे आहे तिकडनं दुसरीकडे जाईल, कुठेतरी लांब जाईल. नको का? कारण तो चोर आहे, त्यांनी चोरी केली आहे. भलं पोलीस त्याला पकडायला येणार नाहीयेत, पण त्याच्या मनात असंच एक भीती निर्माण होईल की पोलीस मला पकडतील. त्याचप्रमाणे ही जी कौरव सेना होती, दुर्योधन होता, त्या सर्वांना माहित होतं की ते अधर्माच्या बाजूला आहे आणि अधर्माच्या बाजूला असताना कृष्णाने जेव्हा शंखनाद केला आणि पांडवांनी शंखनाद केला तेव्हा कुठेतरी खूप भीती मनामध्ये निर्माण झाली की आपण हे युद्ध जिंकू का? आपण हे युद्ध जिंकू शकणार नाही. आणि याच्यामुळे त्यांची हृदये विदीर्ण झाली. म्हणजे त्या हार्ट्स वर शॅटर्ड. ज्याप्रमाणे जेव्हा मी आता तुम्हाला सांगितलं ना की एखादा चोर असेल की त्याला भीती निर्माण होईल आणि तो लगेच सोडून जाईल. तर या शंखनादाचा परिणाम काय झाला की ज्याप्रमाणे आपण म्हणतो ना की अ बॅटल लॉस्ट इन द माइंड कॅन नेव्हर बी वन ऑन द फील्ड, अशी एक इंग्लिश मध्ये म्हण आहे. त्याचप्रमाणे तोच इफेक्ट बरोबर या कौरवांवर झाला जेव्हा त्यांनी शंखनाद ऐकला तेव्हा. मग आपल्याला लक्षात येईल की पुढे दुर्योधन आहे तो गुरु द्रोणाचार्यांना सांगतोय आणि इकडे श्लोकामध्ये सुद्धा लिहिलेलं आहे की माझी या पांडव सेनेमध्ये मोठमोठे योद्धे आहेत, पण आपली जी कौरव सेना आहे त्यामध्ये सुद्धा महारथी आहेत आणि ते सगळे माझ्यासाठी त्यांचा जीव प्राण द्यायला तयार आहे, त्याग करायला तयार आहे. त्याला त्यक्त जीवित्वा असं म्हटलंय, म्हणजे त्यांचा जीव त्याग करायला तयार आहे. म्हणजे असं तो अपशकुनी बोलला. अपशकुनी बोलला म्हणजे हे आता शंखनाद झाला, तो अपशकुनी बोलला की सगळे हे जीव द्यायला तयार आहेत माझ्यासाठी. म्हणजे असं जसं अ बॅटल लॉस्ट इन द माइंड कॅन नेव्हर बी वन ऑन द फील्ड, म्हणजे ते इतके घाबरले
कौरव सेना ही खूप घाबरून गेली शंखनाद ऐकून. तर आता आपण बघणार आहोत की काही पांडव जिंकले, तर त्याची जी काही प्रतीके आहेत ती 9 आहेत. तर ती कोणकोणती आहेत? तर पहिलं म्हणजे युद्ध जे झालं ते धर्मक्षेत्रामध्ये झालं. आता हे जे मी सांगते हे तुम्ही नीट लक्षात ठेवा, कारण क्विज मध्ये नेहमी हा प्रश्न असतो. धर्मक्षेत्रावर युद्ध झालं. मग त्याच्यानंतर अर्जुन ज्या रथावरून गेला, हे जे रथ तुम्हाला दिसतंय ते तो रथ त्याला अग्निदेवाने दिला होता. तो दिव्य तर होताच, त्याचबरोबर त्याला आशीर्वादी होता. बाबा जो कोणी या रथावरून युद्ध करेल तो जिंकेल. मग कपिध्वज, कपी म्हणजे संस्कृतमध्ये माकड. तर कपिध्वज म्हणजे काय की त्याच्या रथावर हनुमान विराजमान होते. तर अशी आता आपल्यामध्ये सुद्धा एक असा शिष्टाचार आहे ना. आता मुलं जेव्हा परीक्षेला जातात तेव्हा घरी त्यांच्या मोठ्यांना नमस्कार करतात, आशीर्वाद घेतात, किंवा त्यांचा भाऊ असेल कुठला तरी जो मार्गदर्शन करतोय की परीक्षा कशी दे, त्याचे सुद्धा बेस्ट विशेस घेतात, नमस्कार करतात. त्याचप्रमाणे हनुमानाने प्रभू रामचंद्रांना मदत केली होती जेव्हा त्यांनी रावणाबरोबर युद्ध केलं होतं. तर त्याचप्रमाणे इकडे जेव्हा अर्जुन श्रीकृष्णाला मदत करत होता, श्रीकृष्णाच्या इन्स्ट्रक्शन्सवर तो युद्ध करत होता, तर त्यांनी हनुमानाचा आशीर्वाद घेतला आणि हनुमानाला रिक्वेस्ट केलं की तू माझं मार्गदर्शन कर. म्हणून हनुमान त्याच्या रथावर आरूढ होता. तर हा एक शिष्टाचार आहे की एखादा वैष्णव जो आहे युद्धाच्या अगोदर तो वैष्णवांचे आशीर्वाद घेतो आणि मग युद्धाला जातो. आता हे झालं कपिध्वज. मग शंखनादाचं मी तुम्हाला सांगितलं. मग गांडीव, त्याचा जो धनुष्य होता तो त्याला शंकराकडून मिळाला होता आणि त्याला सुद्धा आशीर्वाद होता. म्हणून त्याचं जे गांडीव धनुष्य आहे ते सुद्धा एक काय म्हणतात तसं एक चांगला शकुन होता. तो त्यक्त जीविता, मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की दुर्योधन अपशकुनी बोलला की सगळे कौरव सेनामध्ये सर्व त्यांचा जीव त्यागायला तयार आहेत, जीव द्यायला तयार आहेत. म्हणजे काय की ते सगळे मरणार. मग मोक्षदा एकादशी, हे जे युद्ध झालं हे मोक्षदा एकादशीच्या दिवशी झालं. आणि जिकडे जिकडे कृष्ण असतो तिकडे तिकडे लक्ष्मी असते जी भाग्य देते. त्याच्यामुळे भाग्यलक्ष्मी ही अर्जुनाबरोबरच होती. आणि जिकडे जिकडे कृष्ण असतो इकडे कृष्णाचं नाव ऋषिकेश दिलंय. ऋषिकेश म्हणजे जो इंद्रियांचा स्वामी असतो. जिकडे जिकडे ऋषिकेश असतो तिकडे तिकडे विजय असतो. तर ही जी 9 प्रतीके आहेत किंवा शुभचिन्ह आहेत किंवा साइन्स ऑफ विक्ट्री की ज्यामुळे ते अगोदरच समजलं होतं की या शुभचिन्ह सर्व ही पांडवांबरोबर होती आणि तेच युद्ध जिंकणार आहेत. तर आता इकडे तुम्हाला अर्जुन, तुम्ही बघताय का तुम्हाला अर्जुन कसा दिसतोय ते? अगदी त्याचा जो धनुष्य आहे तो खाली पडलेला आहे, त्याच्या डोळ्यातून पाणी येत आहे आणि तो म्हणतोय मला युद्ध करायचं नाही. आणि हे जे ऍक्च्युली तुम्ही पिक्चर बघताय ना, जर तुम्ही बघितलं तर गीतेचा जो 2रा अध्याय आहे
त्या अध्यायामध्ये पहिला श्लोक आहे अश्रुपूर्णा कुलेक्षणम, म्हणजे जे गीतेमध्ये श्लोकांमध्ये दिलंय तेच त्यांनी सुंदर चित्रामध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे की अर्जुन एवढा शूर असून त्याच्या डोळ्यामध्ये पाणी होतं. आता अर्जुनाने काय काय कारण दिली की मला युद्ध करायचं नाही. पहिलं कारण त्यांनी सांगितलं करुणा, की हे सगळे माझे बंधू आहेत, माझे आजोबा आहेत, माझे नातेवाईक आहेत, माझे गुरु आहेत, यांच्यावर मी युद्ध कसं करू. पुढचं कारण आनंद नाही. हे इकडे श्लोक नंबर दिलेला आहे, तुमच्याकडे जर भगवद्गीता असेल तर तुम्ही बघू शकाल. आणि हे सुद्धा 5 कारणं कोणती होती की अर्जुनाने सांगितलं मी युद्ध करणार नाही. हे पण हा पण प्रश्न क्विज मध्ये येतो. मग अर्जुनाने सांगितलं आनंद नाही. आनंद नाही म्हणजे काय, आता आपली सर्वांची एक आपला कॉन्सेप्ट असतो बरं का. आपल्याला समजा जर बक्षीस मिळालं, अगदी लहान मुलांना त्यांना चांगला रँक मिळाला, मग मोठे झाले चांगली नोकरी लागली, मग प्रमोशन मिळालं, मग कुठले अवॉर्ड्स मिळाले, तर आपली एक कॉन्सेप्ट असतो सेलिब्रेशन. आपण नेहमी सेलिब्रेट करतो, आपला सक्सेस सेलिब्रेट करतो. लहान मुलं सुद्धा बघा, जरा प्राइज मिळालं की त्याने आईला सांगतात की मला आज माझ्या मित्रांना ट्रीट द्यायची आहे कॅन्टीन मध्ये. तर हा एक सेलिब्रेशनचा आनंद असतो. तर अर्जुनाचं काय म्हणणं असतं की आता मी समजा जरी जिंकलो तरी मी माझा आनंद मी कोणाबरोबर शेअर करू, सेलिब्रेट कोणाबरोबर करू मी. आणि जेव्हा आपण एकटे असतो, परिवार नसतो, मित्रमैत्रिणी नसतात, तर मग आनंद आपल्याला मिळत नाही. आनंदासाठी आपल्याला मोठा मित्र परिवार लागतो, नातेवाईक लागतात. तर म्हणून तो म्हणाला की मला नाही युद्ध करायचं, मला सगळ्यांना मारायचं नाहीये. मग दुसरी गोष्ट म्हणजे पाप. अर्जुन हा असा होता की मोठ्यांकडे तो उलट सुद्धा बोलायचा नाही. आणि अजूनही आपल्यामध्ये आपण मुलांना शिकवतो की मोठ्यांना उलट बोलायचं नाही, त्यांच्याबरोबर आर्ग्युमेंट करायची नाही. मग आता हे मारणं तर खूप दूरची गोष्ट झाली. तो म्हणाला की छे मी काही युद्ध करणार नाही, हे मोठं पाप आहे. मग कौटुंबिक परंपरा. मग अर्जुनाने काय सांगितलं, जर मी युद्ध केलं आणि या सर्व लोकांना मारलं तर घरामध्ये कोणी वडील माणसं राहणार नाहीत. मग त्यांच्या ज्या घरी त्यांची जी मुलं आहेत त्या मुलांना घराण्यातल्या रूढी चालीरीती कोण शिकवणार, त्या मुलांचं रक्षण कोण करणार, त्यांच्या बायका असतील त्या बायकांचं रक्षण कोण करणार. आणि समजा जर ते घरी पुरुष नसतील आणि स्त्रिया आणि त्यांची लहान मुलं राहत असतील तर त्या स्त्रियांचा समाजातले इतर पुरुष फायदा घेतील. असा फायदा घेतल्याने वर्णसंकर म्हणजे अनवॉन्टेड पॉप्युलेशन हे निर्माण होईल. आणि अनवॉन्टेड पॉप्युलेशन मुळे काय होईल की पूर्ण धर्माचा नाश होईल. तर मी असं काही करू शकणार नाही. आणि त्याचप्रमाणे समजा जर घराचा जो कर्ता पुरुष आहे हाच युद्धामध्ये गेला तर मग श्राद्ध आणि आपण आपल्या पितरांना पितृ पंधरवड्यामध्ये पान वाळतो आणि आठवण काढतो. तर मग असं हे जे आहे हे कोण करणार. जर करता माणूसच गेला युद्धामध्ये तर मग काय सगळ्या या
कौटुंबिक परंपरा ज्या आहेत त्या नष्ट होतील तर मला युद्ध करायचं नाही. आणि शेवटी त्यांनी सांगितलं असमंजस, म्हणजे ही 4 कारणं सांगितल्यामुळे तो म्हणाला मला विचारच करायला येत नाही, काय बरोबर आहे काय चूक आहे, मी खूप गोंधळलेलो आहे कृष्णा, मला विचार करायला येत नाही. तर अशा तऱ्हेने अर्जुनाने कृष्णाला सांगितलं, मनातलं सगळं सांगितलं, खरं खरं सांगितलं की नाही मला युद्ध करायचं नाही आणि ही कारणं आहेत. आता आपल्याला सुद्धा जर तुम्ही असा विचार केला, आता इकडे हे युद्ध चालू आहे आणि कृष्णाने अर्जुनाला सांगितलंय की तू युद्ध कर, मी जे काय सांगतोय माझे जे काय इन्स्ट्रक्शन्स आहेत ते तू पाळ, असं कृष्णाने सांगितलं. तर अर्जुनाने लगेच सांगितलं मला युद्ध करायचं नाही आणि सगळी कारणं दिली. त्याचप्रमाणे आपली सुद्धा हीच कारणं आहेत का आपण कृष्णाकडे जात नाही, आपण जप करत नाही, तर आपली पण हीच कारणं आहेत का की आपण हे मनावर घेऊन आपण भक्त होत नाही, तर आपली सुद्धा हीच कारणं आहेत का की आपण पण म्हणतो का असं की अरे फक्त जप करत बसायचं यात काय आनंद आहे, किंवा हे तर मला मोठं पापच वाटतं, मी घरी माझ्या आई वडिलांकडे सासू सासऱ्यांकडे नाही बघत, माझ्या मुलाबाळांकडे मला वेळ नाहीये, तर हे सगळं आपलीच ही कारणं आहेत का? कौटुंबिक परंपरा नाही, आमच्याकडे ना कृष्णाचं कोणीच करत नाही, आमच्याकडे गणपतीचं आम्ही करतो, आम्ही मार्गशीर्षातले गुरुवार करतो, नाही पण मग आता हे कुठे मी आणि जास्त करून नाही. आणि ही सगळी काही कारणं असल्यामुळे आपल्या सुद्धा मनात गोंधळ उडालेला असतो की मी नक्की काय करू, कोणाचा जप करू, काय करू, इकडे तर मी हे ऐकते, घरी काहीतरी वेगळंच चालू आहे. तर असा ही आपलीच कारणं आहेत, या कारणामुळे आपण कृष्णाकडे जात नाही. तर आता आपण आज बघितलं, आजचा हा अध्याय झालाय आणि आपण बघितलं की आज धृतराष्ट्रांनी चौकशी केली. काय केलंय त्यांनी की पांडूची मुलं आणि माझी मुलं युद्धभूमीवर काय करतायत, किम अकुर्वत. मग दुर्योधन घाबरलेला होता आणि त्यांनी द्रोणाचार्यांना सांगितलं की बघा पांडव सेनाची व्यूहरचना बघा, तुमचा शिष्य द्रुपद पुत्र धृष्टद्युम्न यांनी तुम्ही शिकवलेलीच विद्या आता तुमच्या विरुद्ध तो वापरतोय. महतीम चमूम व्युढा. मग शंखनादानी काय झालं, पूर्ण कौरव सेना घाबरली, हृदयानी व्यदारयत. मग अर्जुनाचे निरीक्षण, अर्जुनानी पूर्ण सेना कौरव सेना जेव्हा बघितली तेव्हा त्यांनी सांगितलं की मी युद्ध करणार नाही, आणि त्याच्या हातातून गांडीव धनुष्य खाली पडला, त्याच्या डोक्यावरचं हेल्मेट सुद्धा त्यांनी काढून ठेवलं आणि तो खाली बसला की मी युद्ध करणार नाही. मग अर्जुनाने युद्ध न करण्याची कारणे अगदी खुल्या मनाने कृष्णाला सांगितली, ती आपण सगळी बघितली. आता हा आजचा अध्याय झालेला आहे. आता तुम्हाला कुमुदा माताजी त्या आल्या, कुमुद माताजी बरं त्या आल्या नाहीत का? ठीक आहे. बरं आता तुमचे काही प्रश्न आहेत का? तर मी प्रश्न घेते, तुम्ही हात वर करू शकता आणि मी तुम्हाला अनम्यूट करते.
आता तुम्ही अनम्यूट होऊ शकता. तुमचे काही प्रश्न असतील तर हात वर करा. आता उद्या आपण दुसरा अध्याय करू. उद्याचा अध्याय थोडा मोठा आहे, तर 2:20 ला आपण गीता पठण चालू करू आणि 3 वाजता बरोबर क्लास चालू करू. तुमचे काही आहेत प्रश्न? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे ओके. कुमुदा, विल यू सिंग गीता महात्म्यम? यस माताजी. ओके, तर आता आपण गीता महात्म्यम ऐकूया. 3च मिनिटं लागतात, मग मी प्रश्न उत्तर घेते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अथ गीता महात्म्यं धरोवाच भगवन् परमेशान भक्तिरव्यभिचारिणे प्रारब्धं भुज्यमानस्य कथं भवति हे प्रभो. श्रीविष्णुरुवाच प्रारब्धं भुज्यमानो हि गीताभ्यासरतः सदा प्रमुक्तः सुखी लोके कर्मणा नोपलिप्यते. महापापादिपापानि यथा ध्यानं करोति चेत् क्वचित् स्पर्शं न कुर्वन्ति नलिनीधलमम्बुव. गीताया पुस्तकं यत्र यत्र पाठ प्रवर्तते तत्र सर्वाणि तीर्थानि प्रयागादीनि तत्र वै. सर्वे देवाश्च ऋषयः योगिनः पन्नगाश्च मे. गोपाल गोपिका वापि नारदोद्धव पर्षदैः सहायो जायते शीघ्रं यत्र गीता प्रवर्तते. यत्र गीता विचारश्च पठनं पाठनं श्रुतं तत्राहं निश्चितं पृथ्वी निवासामि सदैव हि. गीताश्रयेऽहं तिष्ठामि गीता मे चोत्तमं गृहं. गीताज्ञानमुपाश्रित्य त्रिलोकान् पालयाम्यहं. गीता मे परमा विद्या ब्रह्मरूपा न संशयः. अर्धमात्राक्षरा नित्या स्वानिर्वाच्य पदात्मिका चिदानन्देन कृष्णेन प्रोक्ता स्वमुखतोऽर्जुनं. वेदत्रये परानन्द तत्त्वर्थ ज्ञान संयुता. योष्ठादशं जपे नित्यं नरो निश्चलमानसः. ज्ञानसिद्धिं स लभते तथो याति परां पदं. पाठे समर्थ संपूर्णे तथोर्धं पाठमाचरेत् तदा गोधानजं पुण्यं लभते नात्र संशयः. त्रिभागं पठमानस्तु गङ्गास्नानफलं लभेत्. षडंशं जपमानस्तु सोमयागफलं लभेत्. एकाध्यायं तु यो नित्यं पठते भक्तिसंयुतः रुद्रलोकामवाप्नोति घनो भूत्वा वसेच्छिरम्. अध्यायं श्लोकपादं वा नित्यं यः पठेन्नरः स याति नरतां यावत् मन्वन्तरं वसुन्धरे. गीताय श्लोकदशकं सप्तपञ्चचतुष्टयं द्वौ त्रीनेकं तदर्धं वा श्लोकानां यः पठेन्नरः चन्द्रलोकमवाप्नोति. वर्षाणामयुतं ध्रुवं गीतपाठसमायुक्तां वृथो मानुषतां व्रजे. गीताभ्यासं पुनः कृत्वा लभते मुक्तिमुत्तमं. गीतेत्युच्चार संयुक्तः नियामाणो गतिं लभे. गीतार्थश्रवणासक्तः महापापयुतोऽपि वा वैकुण्ठं समवाप्नोति विष्णुना सह मोदते. गीतार्थं ध्यायते नित्यं कृत्वा कर्माणि भूरिशः जीवान् मुक्तस्त. कुमुद माताजी, यू अनम्यूट.
सकृत् गीताम्बते कुमुदा? ज्ञानं संसार कंटिन्यू. Again, she is. कुमुदा माताजी. ज्ञानाज्ञानकृतं नित्यम् इन्द्रिये जनितं च यत् तत्सर्वं नाशमायाति गीतापाठेन तत्क्षणं दिक्तस्य ज्ञानमाचरं व्रतं चेष्टां तपो यशः गीतार्थपठनं नास्ति नादमस्तत्परो जनः संसारसागरं घोरं तर्तुमिच्छति यो जनः गीतानावं समारुह्य पारं याति सुखेन स गीतायाः पठनं कृत्वा माहात्म्यानैव यः पठे यथा पाठो भवेत् तस्य श्रम एव युधा कृतः एतन्माहात्म्यसंयुक्तं गीताभ्यासं करोति यः स तत्फलमवाप्नोति दुर्लभं गतिमाप्नुयात्. सूत उवाच माहात्म्यामेद्गीतयाः मया प्रोक्तं सनातनं गीतान्ते च पठेद्यस्तु यदुक्तं तत्फलं लभेत् इति श्रीवराहपुराणे श्रीगीतामाहात्म्यं संपूर्णम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. थँक्यू सो मच. हे गीता महात्म्य वराह पुराणातलं आहे. तर अशी वेगवेगळी आहेत. तर खूप छान आहे. आणि आपण गीतेतून आपल्याला काय काय मिळतं गीतेचं पठण करून किंवा रोज वाचून अध्ययन करून ते यात सगळं दिलेलं आहे. आता प्रश्न आहेत कोणाचे. कल्याणी माताजी तुम्ही हात वर केलाय. मी जरा 1 मिनिट रेकॉर्डिंग स्टॉप करते.